गुड मॉर्निंग ऑल स्टुडंट, आपण आजच्या व्हिडिओमध्ये दबावकट म्हणजे काय आणि त्याची वैशिष्ट्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघूया दबावकट म्हणजे काय. तर मनुष्य हा काय समाजशील प्राणी आहे. तो समाजात वास्तव्य करून आपली प्रगती साधत असतो. यासंबंधी विविध अशा शास्त्रज्ञांनी वेगवेगळी मते मांडलेली आहे. प्राचीन काळात समाजात वंश, कुळ, जात, धर्म यासारख्या पारंपरिक आधारावर निर्माण झालेले विविध गट आहेत. जसं की वंश, कुळ आहे, जात आहे, तर या विविध अशा क्षेत्रामध्ये विविध गट निर्माण झालेले दिसून येतात. यासारख्या पारंपरिक आधारावर निर्माण झालेले विविध गट होते. त्या काळी समाज हा लहान आकाराचा होता, त्यामुळे साहजिकच ती त्यांची संख्यासुद्धा लहान असायची. म्हणजे जो काही गट होता तर तो लहान आकाराचाच असायचा, परंतु संख्या देखील कमी होती. आधुनिक औद्योगिक समाजात विभिन्न आधारावर निर्माण झालेल्या गटांचे प्राबल्य आहे. तर या आधुनिक युगामध्ये विविध अशा कारणामुळे विविध गट निर्माण होतात आणि या गटांची संख्यासुद्धा भरपूर असते. समाजाचे हे गटप्रधान रूप समाजशास्त्रीय अध्ययनातून अगदी स्पष्टपणे समोर आले आहे. तर समाजशास्त्राचे जर अध्ययन केले तर त्या अध्ययनातून आपल्याला तात्काळ कळते की कशा पद्धतीचे गट आहे आणि ते कशा पद्धतीने कार्य करत असतात. तर दबावगटीच्या व्याख्यामध्ये बघूया. मायनर झिंगलर यांच्या मते, या विचारवंतांच्या मते बघू, जे हितसंबंधी गट आहे, तर जे हितसंबंधी गट आहे आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी लोकांना संघटित करून आपल्या जे काही मागण्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी लोकांना एकत्रित आणून शासकीय निर्णयावर प्रभाव पाडतात आणि शासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती विधी निर्माण प्रक्रिया आपल्या अनुकूल करण्यासाठीच प्रयत्नशील असतात. त्याला आपण दबावगट म्हणू शकतो. जसे की आपल्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी लोकांना ते संघटित करीत असतात आणि शासकीय निर्णयावर प्रभाव पाडण्याचा आणि आपले जे काही ध्येय आहे ते मिळवून घेण्याचा प्रयत्न करीत असतात. त्यानंतर आहे झिंगलर यांच्या मते, या विचारवंतांनी म्हटलं आहे की जो सत्ता प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत नाही, जो काही गट आहे तर तो सत्ता प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत नाही, परंतु आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी शासकीय निर्णयावर प्रभाव पाडत असतो. तर यांचे मत आहे की तो सत्ता प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत नाही, परंतु आपल्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी शासनावर जी काही शासकीय प्रक्रिया आहे त्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करीत असतो. ग्रे विचारवंताच्या मते बघूया, सार्वजनिक ध्येय धोरणावर प्रभाव टाकणाऱ्या खाजगी संघटना म्हणजे दबावगट होय. तर सार्वजनिक जे काही ध्येय आहेत, उद्दिष्टे आहेत, तर त्यावर दबाव आणण्याचा किंवा प्रभाव टाकण्याचा प्रयत्न म्हणजेच जो गट करीत असतो त्यालाच आपण दबावगट असे संबोधित असतो. त्यानंतर बघूया दबावगटाची वैशिष्ट्ये. तर दबावगट हा समान हितसंबंधाच्या लोकांचा समूह असतो. तर जे काही समान उद्दिष्ट असते तर त्या समान उद्दिष्टाच्या आधारावरच हे दबावगट कार्य करीत असतात. त्यामध्ये मजुरांची संघटना आहे, शिक्षण संघटना आहे, या जे काही समान हितसंबंध जोपासणारे गट आहेत तर याचा अंतर्भाव यामध्ये होत असतो. सेकंड नंबरमध्ये आहे वैशिष्ट्यामध्ये, दबावगटातील लोक संघटित असतात. तर दबावगट जो काही आहे तर त्यामधील लोक हे संघटित स्वरूपाचे दिसून येतात. दबावगट सत्ता प्राप्तीचा प्रयत्न करीत नाही, तर दबावगट काय करीत असतो, सत्ता प्राप्त करण्याचा तो प्रयत्न करीत नसतो. त्यामुळे निवडणुकीत तो आपले उमेदवार कधीच उभे करीत नाही. तर त्यामुळे जी निवडणूक असते तर त्या निवडणुकीच्या काळामध्ये आपले उमेदवार कधीच उभे ठेवत नाही आणि परंतु आपले हितसंबंध अथवा ध्येयधोरणे राबविणाऱ्या उमेदवारांना ते पाठिंबा करीत असतात. परंतु जे काही ध्येयधोरणे आहेत तर ते ध्येयधोरणे त्या व्यक्तीतर्फे पूर्ण होऊ शकेल त्या व्यक्तीला ते त्या उमेदवाराला ते पाठिंबा देत असतात. त्यानंतर आहे फोर्थ नंबरमध्ये, सरकारच्या ध्येयधोरणावर प्रभाव टाकणे हा दबावगटाचा प्रमुख उद्देश असतो. सरकारची जे काही ध्येय आहे, उद्दिष्टे आहे, तर त्या ध्येय उद्दिष्ट्यावर प्रभाव टाकण्याचा पूर्णत्वपणे प्रयत्न या दबावगटा अंतर्गत होत असतो. त्यासाठी आंदोलन, हरताळ, निषेध, विरोध प्रदर्शन इत्यादी मार्गाचा अवलंब केला जातो. जसं की आंदोलने आहे, प्रदर्शन आहे, वेगवेगळ्या मार्गातर्फे विरोधी असं प्रदर्शन आहे, यासारख्या मार्गाचा अवलंब करून ते
कार्य करीत असतात. 5th नंबरमध्ये आहे आपल्या हितसंबंधाचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी ते प्रशासकीय अधिकारी व मंत्री समूहाशी संबंध प्रस्थापित करीत असतात. जे काही आपल्या हितसंबंधाचे संवर्धन करण्यासाठी जे काही हितसंबंध साधायचे आहेत, तर त्या हितसंबंधाचे संवर्धन व्यवस्थितपणे होण्यासाठी किंवा लोकांचे ज्या काही अपेक्षा त्यांकडून आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी ते काय करतात, प्रशासकीय जे अधिकारी आहे किंवा मंत्री समूह आहे त्यांच्याशी संवाद प्रस्थापित करण्याचा ते प्रयत्न करीत असतात. 6th नंबरमध्ये आहे दबाव गटातील सदस्य कोणत्याही राजकीय पक्षाशी एकत्रित नसतात. तर जे दबाव गटातील सदस्य आहे तर ते कोणत्याही राजकीय पक्षाशी एकत्रित येत नसतात. तर ते आपल्या धोरणाशी प्रामाणिक असतात. तर ते जे काही त्यांचे ध्येय आहे तर ते त्यांच्या धोरणाशी ध्येयाशी प्रामाणिक असताना दिसून येतात. 7th नंबरमध्ये आहे कोणताही हितसंबंधी गट हा दबाव गट नसतो. कोणताही हितसंबंधी गट आपण लक्षात घेतला तर त्याला आपण दबाव गट म्हणू शकत नाही. परंतु प्रत्येक दबाव गट हा हितसंबंधी गट असतो. परंतु जे काही प्रत्येक दबाव गट आहे तो हितसंबंधी गट असे याला संबोधले आहे. 8th नंबरमध्ये आहे दबाव गट शासनावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असतो. तर दबाव गट काय करीत असतो, शासनावर दबाव आणण्याचा जे काही कार्य आहे तर कार्य उद्दिष्टे त्यांच्यासमोर दिलेली आहे जनतेमार्फत, तर ती पूर्ण करण्यासाठी शासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करीत असतात. अशा पद्धतीने आपण दबाव गटाच्या वैशिष्ट्यामध्ये दबाव गट कशा पद्धतीने कार्य करीत असते, तर त्याला सत्ता प्राप्त करणे हे त्याचे उद्दिष्ट नसून शासनावर दबाव निर्माण करून आपली जी काही ध्येय उद्दिष्टे आहे तर ते प्राप्त करून घेण्याचा ते प्रयत्न करीत असतात. अशा पद्धतीने दबाव गट म्हणजे काय व त्याची वैशिष्ट्ये आपण बघितलेली आहे. थँक्यू.